नहीं वो 3G लगतय नेटवर्क 4G, नहीं वो 2G नहीं वो 3G लगतय नेटवर्क 4G। येडी झाली पोरा खुली झाली पोरा खेळायला लागली पबजी, येडे हुए सारे पागल हुए सारे खेळने लगे हैं पबजी। येडी झाली पोरा खुली झाली पोरा खेळायला लागली पबजी, येडे हुए सारे पागल हुए सारे खेळने लगे हो पबजी। शंभर पोरांनी मिळून केलाय चारचा ग्रुप, केलाय चारचा ग्रुप, केलाय चारचा ग्रुप। हायरिंग करून जोरात झालाय सुपडा साप, झालाय सुपडा साप, झालाय सुपडा साप। नये जमाने की नये पिढी की पोरं झाली ज्युनियर जी, नये जमाने की नये पिढी की पोरं झाली ज्युनियर जी। येडी झाली पोरा खुली झाली पोरा खेळायला लागली पबजी, येडे हुए सारे पागल हुए सारे खेळने लगे हैं पबजी। येडी झाली पोरा खुली झाली पोरा खेळायला लागली पबजी, येडे हुए सारे पागल हुए सारे खेळने लगे हो पबजी। छलांग लगाई एरोप्लेन से किया है भाई ने दंग।